खारघर येथे प्राणा हे हायपरबेरिक ऑक्सिजन थेरपी सेंटर नव्याने सुरू झालं आहे. हे सेंटर खारघर सेक्टर 12 येथे डॉक्टर मनोज गुप्ता यांनी सुरू केले आहे. या सेंटरचे भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते सोमवारी उद्घाटन झाले. यावेळी त्यांनी डॉक्टर मनोज गुप्ता यांचं अभिनंदन केलं आणि त्यांच्या हायपरबेरिक ऑक्सिजन थेरपीची माहिती सर्वांपर्यंत पोहोचविण्याचे आवाहन केले. हायपरबेरिक ऑक्सिजन थेरपी या उपचार पद्धतीत दाब हा सर्वसाधारणतः नेहमीपेक्षा दुप्पट केला जातो, त्यामुळे रुग्ण 100% ऑक्सिजन श्वास घेतो. या वाढलेल्या ऑक्सिजनच्या दाबामुळे ऑक्सिजन प्लाझामध्ये अधिक प्रमाणात विरघळतो, त्यामुळे दीर्घकाळ आणि अधिक समस्यांनी युक्त अशा जखमाही भरून येतात. यापूर्वीही ही थेरपी मुंबईमध्ये उपलब्ध होती. पनवेलसह नवी मुंबईतील रुग्णांनाही या सेवेचा लाभ मिळावा याकरिता डॉक्टर मनोज गुप्ता यांनी खारघर सेक्टर 12 येथे प्राणा या हायपरबेरिक ऑक्सिजन थेरपी सेंटर सुरू केले आहे. या सेंटरचे भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी कळंबोली पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, खारघर पोलीस निरीक्षक संजय पाटील, माजी नगरसेवक प्रवीण पाटील, शत्रुघ्न काकडे, खारघर शहर अध्यक्ष ब्रिजेश पटेल, अमर उपाध्याय, कीर्ती नवघरे, प्रकाश भगत, डॉक्टर SM पाटील, गुरुनाथ गायकर, गीता चौधरी, विनोद ठाकूर, ज्येष्ठ पत्रकार माधव पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर गुप्ता यांना मनापासून धन्यवाद देतो की मुंबईसारख्या ठिकाणी ही फॅसिलिटी उपलब्ध होतीच, पण आता ती नव्या मुंबईच्या क्षेत्रात, पनवेलच्या क्षेत्रात तुम्ही या इथं उपलब्ध करून दिली आहे. खारघर तसं नव्या मुंबईलाही जवळ आहे, पनवेल महापालिकेचं मुंबईकडून येतानाचं प्रवेशद्वार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना या फॅसिलिटीचा उपयोग होऊ शकतो. HBOT या एका आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचा बदल करून करू शकणाऱ्या घटकाच्या माध्यमातून एखादा डायबेटिक पेशंट आहे, त्या डायबेटिक पेशंटला रिलीफ देण्याच्या दृष्टिकोनातून या तंत्रज्ञानाचा उपयोग होऊ शकतो. आणि तिथे आपल्याला पत्रकाच्या माध्यमातून माहिती मिळेल की कशा पद्धतीनं अतिशय गंभीर अवस्थेमध्ये गेलेला आजार याच्यामधल्या रुग्णाला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रिलीफ मिळू शकतो. त्याचबरोबर कॅन्सरसारख्या रोगावरती ज्यांचा उपचार चालू आहे त्यांनासुद्धा रिलीफ देण्याच्या दृष्टिकोनातून या कॉन्सन्ट्रेटेड ऑक्सिजन थेरपीचा एका अर्थानं उपयोग होतो आहे. मी या निमित्तानं डॉक्टर गुप्ता यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की खारघरसारख्या ठिकाणी खारघरवासियांसाठी, पनवेलवासियांसाठी ही सुविधा आपण उपलब्ध करून दिलेली आहे. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.